सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। राज्यातील प्राथमिक शिक्षण व्यवस्थेपुढे गंभीर प्रश्न उभा राहिलाय। एका बाजूला राज्यातील तब्बल 9000 एकशिक्षकी शाळा शिक्षकांच्या कमतरतेवर चालतात, तर दुसऱ्या बाजूला मतदार यादी विशेष पुनरीक्षण अर्थात बीएलओच्या कामासाठी 45,000हून अधिक शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे। त्यामुळे विद्यार्थ्यांच्या दैनंदिन अध्यापनावर परिणाम होत असल्याची चिंता व्यक्त केली जाते। याबाबत शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे काय म्हणाले पाहूया। महाराष्ट्रात राज्यभर सध्या एसआरचं काम सुरू आहे आणि या संदर्भामध्ये राज्यातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये बीओलोच्या ड्युट्या आलेल्या आहेत। या संदर्भामध्ये मी राज्य शासनाकडे अधिवेशनामध्ये जे पावसाळी अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये प्रश्न सुद्धा उपस्थित केला होता की जर का मोठ्या प्रमाणात जर शिक्षक हे बीओलोच्या ड्युटीवर जर गेले तर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झालं तर ते भरून कशा पद्धतीमध्ये निघणार। म्हणून शासनाला मी विनंती केली होती की कमीत कमी शिक्षकांना बीओलोच्या ड्युट्या द्याव्या। काही ग्रामीण भागात जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या ठिकाणी एक शिक्षकी शाळा आहे, जर तो एक शिक्षक बीओलोच्या ड्युटीचं काम करायला जर गेला तर त्या ठिकाणी शाळा भरणार कशी आणि त्या विद्यार्थ्यांना शिकवणार कसं, या संदर्भात सुद्धा मी माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्याशी बोललेलो आहे। लवकरच त्याच्यावरती बैठक होईल आणि तोडगा निघेल जेणेकरून ज्या आशा वर्कर आहेत किंवा अंगणवाडी सेविका आहेत त्यांना हे काम द्यावं आणि शिक्षकांना फार कमी प्रमाणामध्ये द्यावं। त्याचबरोबर एक शिक्षकी ज्या ठिकाणी शाळा असेल त्या ठिकाणी हे काम देऊ नये अशा प्रकारची विनंती मी शासनाला करणार आहे। आणि जास्तीत जास्त समजा एखाद्या शाळेमध्ये 10 शिक्षक असतील तर 1 किंवा 2 शिक्षकांना ते काम द्यावं, कारण हे बीओलोचं काम वर्षानुवर्ष मोठ्या प्रमाणामध्ये करावं लागतं आणि ते करण्यासाठी आमचा नकार नाही, आम्ही ते करतोच। पण सगळेच्या सगळे शिक्षक जर त्या कामासाठी जुंपले तर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ शकते। या गोष्टीवरती शासन निश्चितपणे दखल घेईल असा मला या ठिकाणी विश्वास आहे।